टेस्टी डिलाइट बाय मधुराणी मध्ये सगळ्यांचं स्वागत। आपण कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर पनीरची डिश नेहमीच ऑर्डर करतो। पनीर लबाबदार ही रेस्टॉरंटची फेमस डिश आहे। रेस्टॉरंट सारखं पनीर लबाबदार घरच्या घरी आणि घरच्या मोजक्या साहित्यात कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आधी आपण पनीर लबाबदार बनवण्यासाठी ग्रेव्ही बनवून घेऊया। पॅन मस्त गरम झालंय, त्यात 2 मोठे चमचे तेल म्हणजे 2 टेबलस्पून तेल घेतलंय। तेल गरम झालं की त्यात 1 चमचा जिरं घालून घ्यायचं। जिरं छान फुललं की त्याच्यात मी हा एक मोठा कांदा घेतलाय, तो असा उभा चिरून घेतलाय, तो तेलात घालून परतून घेऊया। आपल्याला हा कांदा जास्त शिजवायचा नाही, तर फक्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। कांदा गुलाबी रंगावर परतून झाल्यावर त्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या। 1 इंच आलं, 2 मिरच्या चिरून घेतल्यात त्या घालून घेऊया। 2 टोमॅटो कापून घेतलेत, त्याचप्रमाणे 2 काश्मीरी लाल मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट। आता हे सगळं परतून घ्यायचं। टोमॅटो मऊ पडण्यासाठी त्याच्यातच चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं। त्यानंतर त्याच्यात मी इथे 8 ते 10 काजू घेतलेत आणि 1 चमचा मोठा मगजच्या बिया घेतल्यात, म्हणजेच टरबूजाच्या बिया घेतल्यात। काजू आणि मगजच्या बिया घातल्याने ग्रेव्ही मस्त जाड आणि खूप टेस्टी बनते। आता त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून हे सगळं मिश्रण झाकण ठेवून 10 मिनिटं शिजून घ्यायचं। आता 10 मिनिटांमध्ये झाकण काढून बघूया। तुम्ही पाहू शकता टोमॅटो मस्त मऊ शिजलाय। आता हे सगळं थंड करून घ्यायचं। हे मिश्रण जोपर्यंत थंड होतंय तोपर्यंत आपण पनीर तळून घेऊया। इथे 250 ग्रॅम पनीर घेतलंय, असे चौकोनी पीस कापून घेतलेत। पनीर कापून घेताना थोडे मोठे पीसच कापून घ्या, कारण पनीर तळताना किंवा ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर तुटत नाही। पॅन गरम झाल्यावर त्याच्यात 1 मोठा चमचा तेल घालून घेऊया। तेल गरम झालं की त्याच्यात हे पनीर घालून घ्यायचे। त्याच्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलीये, ती घालून घेऊया। थोडंसं चवीपुरतं मीठ घालून हे सगळं मिसळून घ्यायचं। आपल्याला पनीर जास्त शिजवून घ्यायचं नाही, तर फक्त सर्व मसाला पनीरला चांगला सर्व बाजूनी लागला पाहिजे इतपत तळून घ्यायचे। त्याच्याने काय होतं, जेव्हा आपण हे पनीर ग्रेव्हीमध्ये टाकणार तेव्हा पनीरलाही मस्त चव येते। तुम्ही पाहू शकता पनीर मस्त तळून झालंय। आता हे बाजूला ठेवून पुढची तयारी करूया। आता आपलं तयार केलेलं मिश्रणही थंड झालंय, ते मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया। हे बघा मिश्रण वाटून तयार आहे। आता ते आपण गाळून घेऊया। इथे मी गाळण घेतली आहे। गाळणीच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण गाळून घ्यायचं। हे मिश्रण गाळून घेतल्याने आपल्याला लागणारं मिश्रण एकसंध बनतं। सगळं मिश्रण गाळून झालं, आता हे पुढची तयारी करूया। पॅन गरम करून घेतलंय, त्यात 2 चमचे तेल घालून गरम करून घ्यायचं। तेल गरम झालं की त्यात 2 चमचे तूप घालायचं। तेल आणि तूप गरम झाल्यावर त्यात काही खडे मसाले घालून घेऊया। 1 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 4 हिरव्या वेलच्या, 3 ते 4 काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरं घालून परतवून घ्यायचं। जिरं छान फुललं की त्यात 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालून सोनेरी रंगावर परतवून घ्यायचं। त्याच्यातच 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून हे सगळं पुन्हा परतवून घ्यायचं। त्यात पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 चमचा धने पावडर घालून मंद आचेवर हे सगळे मसाले मिसळून घ्यायचे। मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालून सगळे मसाले पुन्हा शिजून घ्यायचे। त्यानंतर 1 टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घालून तो मस्त मऊ शिजून घ्यायचा। टोमॅटो मऊसर शिजून झाला की त्यात 1 ढोबळी मिरची कापून घेतली आहे, ती घालून थोडा वेळ परतून घ्यायचं।
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ढोबळी मिरची लांबट किंवा चौकोनी आकारावर कापून घेऊ शकता. ढोबळी मिरची परतवून झाली की त्यात हे बनवलेलं मिश्रण घालून हे सगळं मिसळून पुन्हा 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता त्यात थोडीशी साखर घालून घेऊया. हे सगळं मिश्रण मिसळून झाल्यावर त्यात तळलेले पनीर घालून घ्यायचे. पनीर घालून झाल्यावर त्यात थोडासा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी, थोडीशी फ्रेश क्रीम घालून घेऊया. थोडंसं पनीर चुरून घालायचं. पनीर घातल्याने ग्रेव्ही अजून जाड बनते आणि हे सगळं हलक्या हाताने मिसळून घ्यायचं, नाहीतर पनीर तुटण्याची शक्यता असते. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय घेऊन त्यात थोडंसं पाणी घालायचं. ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं पनीर लबाबदार तयार आहे. हे तुम्ही कुलचा, नान, राईस याच्याबरोबर आस्वाद घेऊ शकता. तर आपण हे सर्व करूया.